या पवित्र भूमीत अनेक अदृश्य शक्ती विविध रूपात वास करताना आढळतात। निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या शक्तींची स्वयंभू मंदिरं आपल्याला विविध ठिकाणी पाहायला मिळतात। यांच्यावर श्रद्धा असणाऱ्यांना त्याची प्रचिती येते। शिवाचे एक रूप म्हणजेच मार्तंड अत्यंत तेजस्वी, शक्तिशाली। याच शक्तीचा एक अंश म्हणजे दक्षिण कोकणातील जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुख। या घोडेमुखाचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी साजरा केला जातो। असं म्हणतात की पूर्वी अवघ्या कोकण पट्ट्यात मार्तंड भक्त मोठ्या प्रमाणात होते। तो मार्तंड भैरव अनेक ठिकाणी स्थापित झाला। घोड्यावर स्वार होत अन्याय आणि असुरी शक्तींचा विनाश शान केला। तो विविध भागात विविध नावानं नावारूपास आला। मार्तंड रूपात खंडोबानं अनेक वर्ष रानावनात काढली। कोकण पट्ट्यात अनेक ठिकाणी या मार्तंड भैरव रूपी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात। यापैकीच एक जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान म्हणजे मातोंड पेंडूरचा श्रीदेव घोडेमुख। भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या 360 चाळ्यांचा अधिपती, भूत पिशाच जगण यांचा नायक म्हणून श्रीदेव घोडेमुखची ख्याती आहे। निसर्गानं मुक्तहस्तानं उधळण केलेलं आंबा, काजू, नारळ, पोफळीच्या बागा, भात शेती यामध्ये वसलेली मातोंड आणि पेंडूर हे दोन्ही गावं। काही वर्षांपूर्वी मातोंड या गावचं विभाजन होऊन पेंडूर हा महसुली गाव जरी वेगळा झाला असला तरी या दोन्ही गावचं देवस्थान मात्र एकच। या गावातील हिरवाईनं नटलेल्या डोंगरावरच्या माथ्यावर असलेलं श्रीदेव घोडेमुख मंदिर दूरवरूनही दिसतं। मंदिराच्या प्रवेशद्वारापासून 700 ते 800 मीटर अंतरावर डोंगरात हे मंदिर आहे। आबालवृद्ध भाविक श्रद्धेनं हा डोंगर पार करून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात। ज्या ठिकाणी मंदिर आहे ती एकतर निर्जन जागा। ज्यावेळी इथं काहीच नव्हतं त्यावेळी अनेकांना या ठिकाणी दृष्टांत मिळाल्याचे दाखले सापडतात। भक्ताच्या हाकेला धावणाऱ्या श्रीदेव घोडेमुखची ख्याती सर्वदूर पसरली आहे। शरीराच्या कोणत्याही अवयवाचं दुखणं असलं तर या ठिकाणी नवस बोलला जातो। हा नवस फेडताना त्या अवयवाच्या मातीची प्रतिकृती त्या देवाला वाहिली जाते। हजारो भाविक या देवाच्या चरणी नवस फेडण्यासाठी येतात। श्रीदेव घोडेमुख जत्रोत्सवा दिवशी गावकर मंडळी आणि मानकरी सातेरी मंदिरात जमून मयेकरी, भूतनाथ, पावणाई या तरंग काठ्यांसह घोडेमुख देवस्थानकडे मार्गस्थ होतात। सुमारे 10 किलोमीटर पायपीट करून या देवस्वाऱ्या घोडेमुख जत्रोत्सवाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर खऱ्या अर्थानं या जत्रोत्सवाला सुरुवात होते।
तरंग देवस्वाऱ्या मंदिरात केल्यानंतर धार्मिक विधी पार पडतात. गावकरी इतर मानकऱ्यांसह गावचा कोंब्याचा मान येथील चाळ्यांना दिला जातो. म्हणूनच ही जत्रा कोंब्याची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. खर तर कोंब्यांचा बळी घोडेमुखला नाही तर त्याच्या अधीन असलेल्या चाळ्यांना दिला जातो. कोंब्याची जत्रा ही नंतरच्या काळात रूढ झालेली प्रथा आहे. तसेच घोडेमुखाची जत्रा ही इतर जत्रांसारखी नसते, तर तो गावच्या देवस्थानसाठी चाळे आणण्याचा विधी असतो. हजारो भाविक दरवर्षी या जत्रोत्सवाला येतात. सकाळपासून साखर, केळी, नारळ अर्पण करण्यासाठी भाविकांची रीघ लागलेली असते. सायंकाळी 6च्या सुमारास तरंग देवता अवसारी मंदिराकडून मागे परतल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. मातोंड आणि पेंडुरगावच्या इतिहासात हे देवस्थान म्हणजे मानाचा तुरा आहे. सर्वांना सुख, समाधान, शांती लाभो ही आजच्या जत्रोत्सवा दिवशी कोकण साध लाईव्ह कडून श्रीदेव घोडेमुख चरणी प्रार्थना.